ही शिवसेना ना उद्धव ठाकरेंची, ही शिवसेना ना एकनाथ शिंदेची, ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना। महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांमध्ये जे घडलंय ते ऐतिहासिक आहे। शिवसेनेत अनेक वेळा बंड झाली, शिवसेना अनेक वेळा फुटली, पण एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे शिवसेनेत भलं मोठं भगदाड पडलं। शिंदे यांच्यासोबत फक्त 40-50 आमदार गेले नाहीत, तर त्यामुळे राज्यातील सरकार अस्थिर झालं, उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला आणि महाविकास आघाडी सरकार कोसळलं। दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या गटाने भाजपसोबत युती करत राज्यात सत्ता स्थापन केली आणि एकनाथ शिंदे, स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की। हा झाला पहिला धक्का, आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांना दुसरा मोठा अजून एक धक्का दिला। शिंदे गटात शिवसेनेतील नाही म्हटलं तरी 80% आमदार सामील झाल्यानं त्यांनी पक्षाच्या अधिकृत चिन्हावर म्हणजे धनुष्यबाणावरच दावा ठोकला, आणि हे पक्षाचं अधिकृत चिन्ह मिळवण्यासाठी रस्त्यावरची नाही तर कायदेशीर लढाई हा एकच उपाय। आणि आता त्यात देखील सुप्रीम कोर्टानं या संदर्भात म्हणजे चिन्हासंदर्भात निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे इलेक्शन कमिशनला दिलेले आहेत। त्यामुळे सर्वांचंच लक्ष लागलं आहे ते इलेक्शन कमिशनकडे। इलेक्शन कमिशन निर्णय कधी घेणार माहीत नाही, चिन्ह कुणाला मिळणार माहीत नाही। पण असो, हा झाला एक भाग। दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेनेला धनुष्यबाण कसं मिळालं, कधी मिळालं, कोणत्या साली मिळालं, तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर जाणून घ्या। नमस्कार, मी संकेत तरक आणि आपण पाहत आहात एबीपी माझाचा स्पेशल शो गोष्ट नेत्यांची। शिवसेनेने आजवर अनेक वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवली, अगदी कपबशीपासून ते ढाल तलवार आणि उगवत्या सूर्यापर्यंत अनेक चिन्ह घेऊन बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना निवडणुकीच्या रिंगणात उतरली। अगदी मनसेकडे असलेलं रेल्वे इंजिनसुद्धा शिवसेनेने एकेकाळी 1978 विधानसभा निवडणुकीत वापरलं होतं। पण धनुष्यबाण शिवसेनेचं अधिकृत चिन्ह धनुष्यबाण शिवसेनेला मिळालं ते साल होतं 1989। शिवसेनेची स्थापना झाली ती 19 जून 1966 रोजी। मात्र स्थापनेवेळी शिवसेना फक्त एक संघटना होती, राजकीय पक्ष म्हणून तिची नोंदणी केली गेली नव्हती। या नोंदणीचा योग आला तो 1989 साली। खरं तर 1988 साली निवडणूक आयोगानं सर्व राजकीय संघटनांची नोंदणी करून घ्यायचं ठरवलं आणि तसे प्रस्ताव देखील मागून घेतले। शिवसेनेने सुद्धा आपल्या पक्षाची एक घटना तयार केली आणि त्या प्रस्तावासह निवडणूक आयोगाकडे चाचणीसाठी पाठवली। कालांतरानं कागदपत्रांची पडताळणी झाली आणि निवडणूक आयोगाकडून निर्णय आला। आयोगानं शिवसेनेच्या घटनेला मान्यता दिली आणि शिवसेना या संघटनेला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं। पण आवश्यक असलेली मतदानाची टक्केवारी नसल्यानं शिवसेनेचं चिन्ह नाकारलं गेलं। पुढे त्याच वर्षी म्हणजे 1989 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र आले आणि निवडणुकीला सामोरं गेले। या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे 4 उमेदवार विजयी झाले होते, म्हणजेच खासदार झाले होते। मराठवाड्यातील औरंगाबादमधून मोरेश्वर सावे आणि परभणीतून अशोक देशमुख यांचा विजय झाला, तर मुंबईतून विद्याधर गोखले आणि वामनराव महाडिक यांनी बाजी मारली होती। त्यावेळी कोणत्याही पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये किमान 6% मतं मिळणं आवश्यक होतं आणि ते शिवसेनेला 1989 लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालंही होतं। पण एक घोळ झाला आणि होत्याचं नव्हतं झालं। शिवसेनेचे उमेदवार, विजयी उमेदवार वामनराव महाडिक यांना आयोगानं, निवडणूक आयोगानं जेव्हा खासदारकीचं प्रमाणपत्र दिलं, त्या प्रमाणपत्रावर त्यांचा उल्लेख शिवसेना नाही तर अपक्ष उमेदवार म्हणून केला आणि सगळा घोळ झाला। या मॅटरची बातमी वाऱ्यासारखी पसरली। शिवसेना भवनमध्ये म्हणजेच शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात ही बातमी पोहोचताच सर्व कागदपत्रांची जमवाजमवी झाली आणि शिवसेनेचे नेते निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडकले। वामनराव महाडिक हे शिवसेनेचेच उमेदवार असल्याचे काही पुरावे शिवसेनेच्या नेत्यांनी आयोगाकडे सादर केले, पण संघर्ष काही संपत नव्हता। या एका चुकीमुळे शिवसेनेचा एक खासदार कमी होणारच होता, पण त्याचसोबत त्यांची मतांची टक्केवारी सुद्धा घटणार होती, ज्याच्यामुळे त्यांना चिन्ह हे नाकारलं गेलं असतं। पण अखेर अधिकाऱ्यांकडून कागदपत्रांची पडताळणी झाली आणि निवडणूक आयोगानं आपली चूक सुधारली। वामनराव महाडिक यांना शिवसेनेचं अधिकृत उमेदवार म्हणून किंवा खासदार म्हणून घोषित केलं। आता वामनराव महाडिकांच्या एंट्रीमुळे शिवसेनेच्या मतांची टक्केवारी सुद्धा वाढली आणि शिवसैनिक सुखावले। निवडणूक आयोगाने सुद्धा याची दखल घेतली आणि शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह बहाल केलं।
बाळासाहेबांनी देखील धनुष्यबाण हे भगवान रामाचं शस्त्र मानत चिन्ह म्हणून स्वीकारलं आणि पुढच्या सर्व निवडणुका शिवसेनेनं याच चिन्हावर लढवल्या. पण आता शिवसेनेचं हेच चिन्ह धोक्यात आलंय आणि याची चर्चा देशभरात सुरू आहे. त्यामुळे बहुमताची लढाई जिंकलेले एकनाथ शिंदे ठाकरेंचा धनुष्यबाण हिसकावणार का हे नक्कीच पाहण्यासारखं असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचं काय म्हणणं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. यूट्यूबवर जर तुम्ही व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर जर तुम्ही व्हिडिओ पाहताय तर फॉलो नक्की करा. धन्यवाद. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.